पोर्तुगीज काळात उद्ध्वस्त केल्ली देवळां परत उभारपाची घोषणा मुख्यमंत्री प्रमोद सावंतान केली। ज्या दिवाळी बेटावरनं हे लिंग या ठिकाणी आणलेलं आहे, त्या दिवाळी बेटावरती भव्य अशी वास्तू बांधायचा संकल्प गोवा सरकारचा आहे आणि निश्चितरित्या परत एकदा त्या गोमंत भूमीमध्ये त्या दिवाळी बेटावरती हा संकल्प सोडलेला आहे की त्याही ठिकाणी परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मंदिर झाला। पण सप्तकोटेश्वरांचं मंदिर आणि गोव्यातील मंदिरं जी उद्ध्वस्त झालेली आहे त्याचं स्मारक म्हणून त्या ठिकाणी गोवा सरकारच्या वतीने पुन्हा आम्ही मंदिर त्या ठिकाणी बांधू हा संकल्प सरकारचा आहे। तर ह्या प्रोजेक्टा खातीर गव्हर्मेंटान ऑलरेडी 20 कोटी सँक्शन केल्लेले आसा बजेटान आणि तितूंतले हे पहिले देवूळ जे दिवार सप्तकोटेश्वर जाता। दिवाडे सप्तकोटेश्वराचे देवूळ हे पुरातत्व सायटींच्या राखीव लिस्टांत येता। फाटल्या सरकारान ह्या देवळाच्या भोंवतणी 9800 स्क्वेअर मीटर जागो घेवन दवरिल्लो। आता ह्याच सुवातेर सरकार सप्तकोटेश्वराचे भव्य देवूळ बांदपाचो आसा। हांगाच हेर जाग्याचेर उद्ध्वस्त जाल्ल्या देवळांचे व्हडले स्मारक उभारपाचो प्लान। पोर्तुगीज काळान खंयची देवळां पोर्तुगीजांनी डेमोलिश केल्लेली आसा तेजो डेटा घेवपा खातीर एक स्पेशल कमिटी अपॉयंट केल्लेली आसा गव्हर्मेंटान। उद्ध्वस्त देवळांची वळेरी करपाक पुरातत्व खात्यान खासा समिती नेमिल्ली। पोर्तुगीजांच्या राजवटी वेळार उद्ध्वस्त देवळांचो डाटा समिती तयार करता। पोर्तुगीज तेंपावेल्या डॉक्युमेंटांनी उद्ध्वस्त देवळांची नोंद सोदप चल्ला। समितीचे काम निमाण्या पावण्यार पावला। ताचेर आधारून दिवाडेचे स्मारक जातले। तर सोर्सिसा कडच्यान अशें कळोन येता की मिनिस्टर फॉर आर्कायव्ज अँड आर्कोलॉजी मिनिस्टर सुभाष फळदेसाय हांगासर महाशिवरात्री कडेन इन्स्पेक्ट करपाक येवपाचें आसा। प्रुडंटा खातीर साहिल मांद्रेकर वांगडा चेतन गांवस।